आणि असं असताना सुद्धा हा सूर्यग्रहण हा जो प्रकार आहे ना हा कसा मध्ये घडतो, नुसतं पृथ्वी आणि जर समजा सूर्य असेल तर हे ग्रहण वगैरे काही होणार नाही. मग ग्रहणाला कोण कारणीभूत असतं तर हा चंद्र कारणीभूत असतो. बरोबर. आणि चंद्र मला वाटतं माहिती नाही किंवा चंद्र पाहिला नाही साधारणतः असा कोणी प्रेक्षक मिळणार नाही. सगळ्यांनीच मला चंद्र माहिती नाही असे म्हणणारा कोणीच प्रेक्षक आपल्याला मिळणार नाही. तसा पृथ्वीवरती सगळ्या लोकांनी चंद्र पाहिलेला आहे. चंद्र पाहिलेलाही असतो आणि चंद्राची उपमा पण बऱ्याच जणांना देऊन झालेली असते. हो हो हो. पण खरंचच जर चंद्राचा पृष्ठभाग एखाद्याने पाहिला तर ती जी प्रेमिका आहे ना तिला ते आवडणार नाही. इतका तो उबडधोबड आवडणार नाही. इतका तो उबडधोबड अशा पद्धतीचा आहे. म्हणजे दुरून डोंगर साजरे वगैरे आपण म्हणतो ना तशातला तो प्रकार आहे. एनिवे तर हा जो चंद्र आहे आता चंद्राबद्दल आपण कसं म्हणूया, पृथ्वी आणि चंद्र याची जर तुलना केली तर तो साधारणतः 1/4 पृथ्वीचा येतो. म्हणजे पृथ्वीचा जो डायमीटर आहे ना आपण मग कशी म्हणालो एक मोठा मोठी फिगर, मोठा मोठी मला वाटतं बंगाली शब्द आहे तर अंदाजे हे 13,000 आपण असं म्हणालो. म्हणजे 12,756 हा एक्झॅक्ट फिगर झाला. राऊंड फिगर करून 13,000 म्हणालो आपण तर त्याचा 1/4 म्हणजे आपण 12,000 1/4 केलं तर 3,000 येतं. म्हणजे 3,000+ अशा पद्धतीचा किलोमीटर ह्या डायमीटर इतका चंद्राचा डायमीटर येईल. मग हा चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि हे जे सिस्टम आहे चंद्र आणि पृथ्वीची सिस्टम आहे ना ती त्या सूर्याभोवती फिरत असते. बरोबर. सूर्यावरती फिरत असते आणि हे करत असताना गमतीचा भाग काय होतो की चंद्र वर्षातून 12 वेळा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो. हो. वर्षातून 12 वेळा असं फिरत फिरत जातो आणि वर्षातून 12 वेळा तो सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो. पण आपल्याला 12 वेळेस ग्रहण नाही अनुभव. हो. तर तो मध्ये आला, ज्यावेळेला तो मध्ये येतो त्याला कोणता दिवस असतो? अमावस्या असते. हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे प्रश्नच नाही तसंच असतो की त्या दिवशी तो दिसतच नाहीये. म्हणजे काय होतं दिसत नाही म्हणजे काय, तो कुठे डिसअपियर होतो का, तो आकाशातून निघून जातो का, कुठे चहा प्यायला वगैरे जातो का, असं नाही. तो का दिसत नाही तर त्याच्यावर सूर्याचा प्रकाश जिथे पडतो ना ती बाजू आपल्याला दिसत नाही. म्हणजे एक्झॅक्टली आता कसं होईल, मी समजा आता हा या ठिकाणी हा जो गोल ठेवलेला आहे हा अगदी हातामध्ये धरला तर तो जो प्रकाश आहे तो प्रकाश इथे पडतो याच्यातला अर्धा भाग मला दिसतो. असं करत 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 एक्झॅक्टली ज्यावेळेला इथे येतो म्हणजे सूर्याचा प्रकाश इथं फक्त पडेल, त्यामुळं ही बाजू पलीकडचा सूर्याचा प्रकाश मला दिसत नाही, त्यामुळे हा चंद्र मला दिसत नाही. म्हणजे ती अमावस्या झाली. मग आता ग्रहण प्रत्येक म्हणजे 12 ग्रहण व्हायला पाहिजेत. ज्या ज्या वेळेला अमावस्या येते त्या त्यावेळेला ते ग्रहण व्हायला पाहिजे. तसं मात्र होत नाही. आता असं का होत नाही याच्यामध्ये फार गमतीदार भाग आहे. काय गंमत आहे याच्यामध्ये तर आपल्याला थोडंसं प्रतल ज्याला प्लेन म्हणूया ना, प्रतल ज्याला आपण म्हणतो ना ते साधारणतः सर्वसामान्यपणे आपल्याला माहिती आहे. प्रतल म्हणजे काय, एक भिंतीचा सरळ पृष्ठभाग तो प्रतल झाला किंवा जमिनीचा सरळ पृष्ठभाग तो प्रतल झाला. तर हे तिन्ही बिंदू म्हणजे सूर्य चंद्र आणि पृथ्वी हे ज्यावेळेला एकाच सरळरेषेमध्ये येतील त्याच वेळेला हे ग्रहण होतं. तर मग चंद्र हा पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये यायला पाहिजे 12 वेळा तो येतो. पण मग प्रत्येक वेळेला तो एका प्लेनमध्ये का येत नाही, काय अशी गंमत आहे याच्यामध्ये? तर हा चंद्र आहे ना हा थोडा हुशार आहे. हा पृथ्वीवरती फिरताना त्याला असं ते मोदोटाना एकच रस्ता आवडत नाही, एकाच प्लेनमध्ये फिरायला आवडत नाही. म्हणजे तो काय करतो, तो फिरतो पृथ्वीवरती पण तो म्हणतो मी असं दरवेळेला असं एका प्लेनमध्येच फिरणार नाही. रस्ता बदलून बदलून म्हणण्यापेक्षा रस्ता कदाचित थोडासा बदलेन, थोडासा तोच ठेवेन, मी थोडस काय करेन असा खालीवर करेन असं करेन. म्हणजे माझी ती जी प्लेन आहे चंद्र पृथ्वीभोवती ज्या प्लेन मध्ये फिरतो तो जो प्रतल आहे ना तो प्रतल असा थोडासा ओबल होतो. ओबल होतो. आता त्यामुळे ओबल किती होतं म्हणजे पृथ्वी आणि सूर्य ही जी प्रतल आहे या प्रतलाच्या वरती तो 5 डिग्रीत जातो आणि इथे एकदा येतो आणि परत खाली 5 डिग्री जातो. मग त्यामुळं काय होतं, ही हा जो कोइन्सिडन्स आहे किंवा ही जी घटना आहे की हे तिन्ही एका रेषेमध्ये येतं ते 12 प्रत्येक अमावस्याला होत नाही. ते ज्या ज्या वेळेला होईल त्या त्या वेळेला मात्र आपल्याला ते ग्रहण सूर्यग्रहण आपल्याला दिसतं.